किसानों को बैंक की ओर से नोटिस भेजी गई। मैंने इस संबंध में अजीत पवार और देवेंद्र फडणवीस से बात की है कि किसानों से वसूली नहीं करनी चाहिए क्योंकि किसान संकट में है। जिन लोगों ने बैंक में दुर्व्यवहार किया है उन्हीं लोगों से पैसे की वसूली हो ऐसी मांग मैं करूंगा, ऐसा बावन कोई द्वारा कहा गया। नहीं, खास करून NDCC बैंक जे 150 कोटी रुपयाचा गैरव्यवहार झाला होता त्याची किंमत आता 1300 कोटीच्या वर गेली आहे, तिकडे नोटीस चालले आहे। पण मी परवा बोललो की त्या नोटीस थांबवल्या पाहिजे। मी माननीय देवेंद्रजीशी बोलणार आहे, अजितदादाशी बोलणार आहे की या नोटीस थांबवल्या पाहिजे। शेतकऱ्याकडनं कुठली वसुली करू नये, शेतकरी अडचणीत आहे। आणि ज्यांनी त्या 150 कोटी रुपये बँकेचे गेले आहेत किंवा त्या ज्या ज्या बँकेत गैरव्यवहार झाला आहे त्यांच्याकडनं वसूल केले पाहिजे। शेतकऱ्याकडनं वसूल करून काय उपयोग आहे।